नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आज मी पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन आलो आहे इयत्ता चौथी म्हणजेच क्लास फोरच्या मॅथ्स या विषयाचा प्रथम सत्र परीक्षेचा येऊ शकणारा पेपर आणि त्या पेपरमधील प्रश्नांची येऊ शकणारी उत्तरे. तर आपण सविस्तरपणे हे बघणार आहोत. तत्पूर्वी हे चॅनल एज्युकेशनल मनोहर आपण सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर जास्तीत जास्त इयत्ता चौथी म्हणजेच क्लास फोरच्या विद्यार्थ्यांना आपण शेअर करा. चला तर मग याबद्दलची सविस्तर माहिती आपण आता बघून घेऊया. क्वेश्चन 1A म्हणतोय 7H × 2, या ठिकाणी एच हा एक चल दिलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी 7 × 2 आपल्याला करायचं आहे, ते होते 14 आणि बाजूला लिहायचं आहे एच. त्यानंतर बी मध्ये काय म्हणतोय, ड्रॉ द सर्कल हॅव्हिंग सेंटर एस, शो द रेडियस इन इट. मीन्स तुम्हाला काय करायचं आहे, एक सर्कल ड्रॉ करायचा आहे ज्याचा सेंटर द्यायचा आहे तुम्हाला एस या नावाने आणि त्या ठिकाणी त्याचा रेडियस सुद्धा तुम्हाला काढायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तो सर्कल काढू शकता. त्यानंतर समोर म्हटलेला आहे राईट द नंबर इन इंटरनॅशनल न्यूमेरल्स. या ठिकाणी बघा 6589 मीन्स 6589 असं दिलेलं आहे, ते मराठीमध्ये दिलेलं आहे पण इंटरनॅशनलमध्ये आपण ते इंग्लिशमध्ये लिहितो, म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये लिहायचं आहे 6589. त्यानंतर विच अँगल बिटवीन द टू ब्लेड्स ऑफ वॉच, या ठिकाणी जी वॉच दिली आहे तिच्यामध्ये जे दोन तिचे काटे आहे, दोन ब्लेड्स आहेत, त्यांच्यामध्ये कोणता अँगल तयार होतो. तर यामध्ये बघा तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे की सरळ सरळ जर तो असता एक 12 वर, एक 12 वर आणि एक 6 वर, तर तो असता 180 डिग्रीचा. या ठिकाणी तो थोडासा इन्क्लाइंड आहे, म्हणजेच या ठिकाणी तो अँगल जवळपास 170 to 175 degrees Celsius अँगल त्यामध्ये बनतो. तुम्ही त्याला मोजून त्या पद्धतीने त्याचं अँगल लिहू शकता. त्यानंतर ई गेस द नंबर ऑफ कॉर्नर्स, या ठिकाणी जो एक तुम्हाला रेक्टॅंगल दिलेला आहे त्याला किती कॉर्नर्स आहेत ते बघायचे आहेत. तर बघा या ठिकाणी कॉर्नर्स दिसतात तुम्हाला, कॉर्नर म्हणजे काय, कोपरे. तर या ठिकाणी त्याला कॉर्नर्स आहेत टोटल 4 कॉर्नर्स, म्हणून आपण लिहू इथं 4 कॉर्नर्स. क्वेश्चन 2A काय म्हणतोय बघा, राईट इन एक्सपांडेड फॉर्म, एक्सपांडेड फॉर्म मध्ये लिहायचं आहे, म्हणजे तुम्हाला युनिट प्लेस, त्यानंतर 10 प्लेस, 100 प्लेस आणि 1000 प्लेस या ठिकाणी ते आकडे लिहायचे आहेत. मग युनिट प्लेस वर काय आहे, 0. 10 प्लेस वर आहे 7, म्हणजे त्याचे येईल 70. 100 प्लेस वर आहे 6, म्हणजे येईल 600 आणि 1000 प्लेस वर आहे 9, म्हणजेच 9000. बी मध्ये काय म्हणतोय, राईट द नंबर्स इन असेंडिंग ऑर्डर. असेंडिंग ऑर्डर म्हणजे कोणता ऑर्डर असतो, सर्वात जी स्मॉल नंबर असतो त्याच्यापासून सुरुवात करायची असते आणि सर्वात बिग नंबर जो असतो त्यापर्यंत आपल्याला पोहोचायचे असते. मग या ठिकाणी सर्वात जो स्मॉल नंबर आहे तो कोणता आहे, 5217, ठीक आहे पहिला. त्याच्यापेक्षा मोठा कोणता आहे, 6215, त्यापेक्षा मोठा आहे 6524 आणि सर्वात शेवटी जो मोठा आहे तो आहे 9211. तर अशा पद्धतीने आपण तो असेंडिंग ऑर्डर लिहू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन इज पुट द राईट सिम्बॉल बिटवीन द टू नंबर्स, म्हणजेच ग्रेटर दॅन अँड लेसर दॅन असा एक तो सिम्बॉल आहे तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मग या ठिकाणी बघा 6091 आणि 4698, तर 6091 हे 4698 पेक्षा काय आहे, बिगर आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आपण 6091 इज ग्रेटर दॅन 4698 असा सिम्बॉल त्यामध्ये घालू. त्यानंतर विचारलेलं आहे डू ॲडिशन, म्हणजेच बेरीज करायची आहे आपल्याला, ॲड करायचं त्यांना. या ठिकाणी तुम्हाला ते ऑलरेडी दिलेलं आहे पहा करून. मग 4 + 5 = 9, 8 + 7 याच्यामध्ये असतो 13, ठीक आहे, सॉरी 8 + 7 = 15, त्याचे आपण 5 लिहू, 5 लिहू आणि 1 त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आलेला आहे. मग इकडे आपण तो हातचा घेऊ, 9 + 7 = 6 आणि 1 7 आणि इकडे येईल 4 + 1 = 5. तर अशा पद्धतीने आपण ती ॲडिशन करू. त्यानंतर इकडे सबस्ट्रॅक्शन, सबस्ट्रॅक्शन करण्यासाठी पहिल्यांदा युनिट प्लेसकडे जाऊया. वर आहेत 5, खाली आहेत 8, तर 5 मधून 8 जात नाही म्हणून आपण त्याच्यामध्ये 10 प्लस घेऊया. मग 10 + 5 = 15, 15 - 8 म्हणजे 7. मग या ठिकाणी 10 आपण वापस आणले, ते इकडे 1 ॲड केला 5 मध्ये, म्हणजे ते झाले 6. पुन्हा आपल्याला 2 हा लहान अंक आहे म्हणून आपण घेऊया त्या ठिकाणी 10 + 2 म्हणजे 12. 12 - 6 = 2, आहे की नाही, 12 - 6 = 6. मग या ठिकाणी पुन्हा इकडे 7 + 1 = 8 होईल आणि इकडे येईल 3. मग 3 पुन्हा लहान आहे 8 पेक्षा म्हणून आपण त्या ठिकाणी करूया 10 + 3 = 13, 13 - 8 म्हणजेच होतील त्या ठिकाणी 5 आणि इकडे पुन्हा मग 1 येईल, तो येईल 6 - 1 = 5.
ठीक आहे. त्यानंतर बघा क्वेश्चन 3A विचारलेला आहे, इफ वन चेअर कॉस्ट इज 650 रुपीज, हाऊ मच विल फोर चेअर कॉस्ट. एका चेअरची जी व्हॅल्यू आहे ती जर 650 रुपये, 6650, तर चार चेअरची किंमत किती? तर या ठिकाणी आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे. मग आपण मल्टिप्लाय करूया 650 फोरनी, 400, 4 5 20, त्याचा 0 म्हणजेच हातचे 2 येतील, 4 6 24 आणि त्याच्यामध्ये 2 ॲड करू म्हणजेच येतील ते 26, म्हणजेच 2600 हा त्याचं उत्तर यायला पाहिजे. त्यानंतर मेक 4 digit 3 numbers, 4 digit तीन नंबर्स तयार करा. यामध्ये कोणतेही तीन, कोणतेही 4 digit घ्या. पहिला घेऊ आपण 6237, दुसरा घेऊ 2376, तिसरा घेऊया आपण 3762. असे आपण तीन नंबर्स या ठिकाणी हे लिहू शकतो. त्यानंतर आहे इथं राईट इन वर्ड्स, वर्ड्समध्ये लिहा. तर वर्ड्समध्ये कसं लिहू आपण? 8098 अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, याला वर्ड्समध्ये लिहू शकतो. डीमध्ये काय विचारलेलं आहे? ॲडिशन करा म्हणतोय, ॲडिशन करूया. मग इथं आपण ते लिहूया 8825 आणि इकडे लिहूया खाली 4523. मग पहिल्यांदा करूया आपण 5 + 3 = 8 युनिट प्लेसला, त्यानंतर 2 + 2 = 4 टेन प्लेसला, 8 + 5 = 13 त्याचे 3 लिहू येतं आणि 1 या बाजूला आणू 1, 8 + 4 + 1 म्हणजेच 8 + 4 = 12 + 1 = 13, ठीक आहे. अशी आपण या ठिकाणी ॲडिशन करू शकतो. दुसरी ॲडिशन आहे 7513, लिहिलं आपण इथं 3965 त्याच्या खाली लिहिलं. आता आपण युनिट प्लेस, टेन प्लेस यांची बेरीज करूया. युनिट प्लेस आहे 3 5 3 + 5 = 8, त्यानंतर 10 प्लेसला आहे 1 + 6 = 7, त्यानंतर 5 + 9 = 14, 14 चे 4 1 या बाजूला आणलं आणि 7 + 3 = 10 अँड + 1 = 11. तर अशा पद्धतीने ही आपण ॲडिशन करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन इज गेस स्मॉल अँड बिग, स्मॉल अँड बिग नंबर तुम्हाला गेस करायचा आहे. या ठिकाणी 5312 एक नंबर आहे आणि 2321 दुसरा नंबर आहे. तर यामध्ये पहिल्यांदा स्मॉल नंबर कोणता असेल? 2321 आणि बिग नंबर आहे 5312. नेक्स्ट गेस अँड राईट इन नंबर्स, गेस अँड राईट इन नंबर्स काय आहे? 9612. तर आपण लिहू, पहिल्यांदा 12 आहे तर 12 लिहून टाकूया, नंतर 600 आहे म्हणजेच आपण 6 लिहूया आणि नंतर 9000 आहे म्हणजे 9 लिहूया. तर अशा पद्धतीने आपण ते लिहू शकतो. त्यानंतर सीमध्ये बघा 4 × 5t, तर 4 × 5 = 20 आणि तो चल आहे तो टी, त्या ठिकाणी लिहूया 20t. राईट इन नंबर्स डीमध्ये विचारलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा पहा युनिट प्लेसला किती डॉट आहेत? 1 2 3 4, म्हणजे 4 लिहू आपण. 10 प्लेसला किती माळा आहेत? 1 2 3 4 5 6 7, म्हणजे 7 लिहिले. आणि 100 प्लेसला किती आहे त्यामध्ये गठोड्या? 1 2 3 4 5, म्हणजे 5, म्हणजे ज्या ठिकाणी आपला आकडा काय येईल? 574, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण ते नंबर्स लिहू शकतो. नेक्स्ट इज राईट फ्रॉम द एक्सपांडेड फॉर्म, एक्सपांडेड फॉर्ममधून तुम्हाला काय करायचं आहे? लिहायचं आहे. मग या ठिकाणी युनिट प्लेसला आहे 8, 10 प्लेसला आहे 4, 100 प्लेसला आहे 5 आणि 1000 प्लेसला आहे 4, म्हणजे 4548 असा तो एक्सपांडेड फॉर्म आपण लिहू शकतो. एक्सपांडेड फॉर्ममधून त्याला लिहू शकतो. त्यानंतर राईट क्वेश्चन 5A म्हणतोय राईट द करेक्ट प्लेस व्हॅल्यू ऑफ 7, 7 ची करेक्ट प्लेस व्हॅल्यू सांगा. तर ती आहे 7 हा या ठिकाणी कोणत्या ठिकाणी ठेवलेला आहे? 100 प्लेसला, आणि म्हणून त्याची जी व्हॅल्यू असेल त्याच्यानंतर 20 देऊ आपण, 700 ही त्याची काय असेल? प्लेस व्हॅल्यू असेल. त्यानंतर बी मेक द नंबर अँड राईट, मेक द नंबर म्हणजे पहिल्यांदा युनिट प्लेसला किती आहेत? 1 2 3 4 लिहूया, 10 प्लेसला आहे 3 म्हणजे 3, 100 प्लेसला 0 म्हणून 0 लिहूया आणि 1000 प्लेसला आहे 2 म्हणजे आपला आकडा काय होईल? 2034, ठीक आहे. अशा पद्धतीने तो आकडा लिहूया. त्यानंतर राईट द करेक्ट टाईम वॉच शोविंग, या ठिकाणी जी वॉच आहे ती करेक्ट कोणता टाईम दाखवत आहे ते लिहा, ठीक आहे. तर ती दाखवत आहे 3:40, ठीक आहे. 3 नंतर आहे लहान काटा आणि मोठा काटा आहे 8 म्हणजेच 3:40 हा त्याचा काय आहे? टाईम आहे. कॉन्ट्रीब्यूट 84 रुपीज इन 4 फ्रेंड्स, तर या ठिकाणी तुम्हाला 84 / 4 करावं लागेल,
मग आपण त्या ठिकाणी करूया 4 2 8 आणि 4 1 4 म्हणजेच त्या ठिकाणी येतील 21 रुपीज. ठीक आहे. हां, त्यानंतर आहे पुट द राईट सिम्बॉल बिटवीन टू नंबर्स. दोन नंबर्समध्ये योग्य सिम्बॉल टाका. तर या ठिकाणी 5635 हा 4563 या नंबरपेक्षा मोठा आहे, म्हणून 5635 इज ग्रेटर दॅन 4563 असं आपण त्याच्यामध्ये काय करूया, सिम्बॉल टाकूया. त्यानंतर क्वेश्चन 6A काय म्हणतोय बघा, सी द कॅलेंडर अँड आन्सर द क्वेश्चन्स. कॅलेंडर बघा आणि त्यामध्ये क्वेश्चन्सचे आन्सर लिहा. द फर्स्ट क्वेश्चन इज हाऊ मेनी डेज डज ऑगस्ट हॅव. तर किती आहे, टोटल 31 डेज. हाऊ मेनी मंडेज इन धिस मंथ, किती मंडे यामध्ये येतात, तर येतात टोटल 4. विच डे ऑन 15th ऑगस्ट, 15th ऑगस्टला कोणता डे आहे, तर इट इज फ्रायडे. त्यानंतर बी मध्ये शो द टाइम इन वॉच, वॉच मधला टाइम सांगा. तर या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने ते काटे काढून काय करू शकता, हा वॉचचा टाइम दाखवू शकता. त्यानंतर डू द मल्टिप्लिकेशन 719 × 76. तर आपण याला सरळ सरळ करू शकतो. पहिल्यांदा 6 × 9 = 54. 6 × 9 = 54 आलं, त्याच्यामध्ये त्याचे 4 लिहू आपण. ठीक आहे. त्यानंतर आपण समोर काय करूया बघा, यामध्ये 6 × 1 = 6 and 6 + 5 = 11. त्यानंतर 6 × 7 = 42 and + 1 = 43, म्हणजेच 4314 हे पहिल्यांदा आलं. नंतर आपण 4च्या खाली देणार आहोत 0. त्यानंतर 7 ने आपण आता मल्टिप्लाय करणार आहोत. 7 × 9 = 63, त्याचे 3 लिहूया, हातचे आले 6. त्यानंतर 7 × 7 = 7 and 7 × 7 + त्याच्यामध्ये किती येतील, 6, म्हणजे 7 × 6 = 13, म्हणजे 3. त्यानंतर 7 × 7 = 49 and 1 याच्यामध्ये येईल 50, म्हणजे तो येईल 50330. आता त्या दोघांची आपल्याला ॲडिशन करायची आहे. 4 + 0 = 4 1 + 3 = 4 3 + 3 = 6 4 + 0 = 4 and 5, म्हणजेच आपलं जे आन्सर आहे ते असेल 54644. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, हा जो पेपर आहे क्लास 4 सब्जेक्ट मॅथ्सचा फर्स्ट सेमिस्टर एक्झामचा अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचा आहे. आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की त्याला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे चॅनल एज्युकेशनल मनोवर यावर आपण नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करून घ्या. चला तर अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.